नमस्कार मंडळी, आज मी चुलीवर केले वांग्याचं भरीत। त्यासाठी घेतलेत मी अशी छोटी छोटी वांगी घेतले आणि 2 बटाटे घेतले। वांगी आणि बटाटे आपण कट करून घेऊया। वांगी आणि बटाटे मी कट करून घेतलेले आहे। आता हे आपल्याला पाण्यातच ठेवायचे। चुलीवर मी तवा ठेवलाय, त्यामध्ये आपल्याला एक छोटी वाटीभर शेंगदाणे घालायचे। ते भाजून घ्यायचे शेंगदाणे। शेंगदाणे भाजून घेतलेले काढून घेऊया। त्याच तव्यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे। यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे। 10-12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या, थोडंसं आलं घालायचं। आल्याचे तुकडे असे बारीक चिरून घेतलेले भाजून घ्यायचं आहे। आता आपल्याला याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालायची आणि हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे। भाजून घेतलंय। आता आपण तो एका ताटामध्ये काढून घ्यायचं, जरा थंड करून घ्यायचं। यामध्ये आपल्याला शेंगदाणे मगाशी मी साईडला काढून ठेवले त्याचे सालं काढून घ्यायचे। सालं काढून घेतली। आता ही शेंगदाणे आपल्याला सगळे ह्या खोबऱ्यामध्ये घालायचे। यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, मालवणी मसाला घालायचा आहे आणि आपल्याला ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे। पाणी कमी घालायचं आहे, पण थोडं पाणी वाटताना घातलं तरी चालेल। वांगी आणि चांगली पाण्यामध्ये ठेवली होती। आता आपण काय करायचं आहे, वांगी मी एकदा पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे। ह्या वांग्यांमध्ये आपल्याला हे वाटण भरून घ्यायचं आहे। हे बघा, या पद्धतीमध्ये। तर हे वाटण मी सगळं वांग्यांमध्ये भरून घेते। अशा पद्धती सगळे ही वांगी भरून घ्यायची आपल्याला वाटण। भरून घेतली। बटाटे मी सगळे वेगळे केलेले आहेत। चुलीवर मी कढई ठेवलेली आहे, चांगली गरम करून घेतली। त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे। आता यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे। कांदा जरासा परतून घ्यायचा आहे। कांदा परतून घेतला, थोडा अजून कांदा घालते आणि मिरची घातलेली आहे 2-3 आणि कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे। तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे भाजतानाच। कोथिंबीर आणि कांदा व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे। यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। टोमॅटो परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला बटाटे सुद्धा घालायचे। बटाटे पण आपल्याला 2-3 मिनिटं परतून घ्यायचे। बटाटा सुद्धा परतून घेतला। तर आपण ह्यामध्ये हळद घालायची आहे। हळद एकदा मिक्स करून घ्यायची।
आता आपण याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे कलरसाठी आणि मालवणी मसाला थोडा घालायचा आहे. वाटणामध्ये पण घातलेला आहे, त्यामुळे मी थोडाच घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायची वांगी जी आपण वाटण भरून ठेवलेलं आहे ती घालून घ्यायची आणि वांगीसुद्धा आपल्याला परतून घ्यायचे. वाटण जे बाकीचं उरलं ते नंतर घालायचं आहे, साईडला ठेवून द्यायचं आपल्याला. एकदा वांगी 7-8 मिनटं तरी अशी व्यवस्थित परतून घ्यायची. हे परतून घेतले. 2 मिनटं वाफ काढायची. परत एकदा मिक्स करायचं आहे झाकण काढून आणि परत आपल्याला 2-3 मिनटं अजून वाफ काढायची. एकदा मी मिक्स केलेला आहे. परत झाकण लावून आपण 2-3 मिनटं वाफ काढली. वांगी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे मी. यामध्ये जे बाकीचं उरलेलं वाटण आहे ते सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा आपल्याला 5 मिनटं परतून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मगाशी मी वाटणामध्ये मीठ घातलेलं आहे, पण थोडं घातलं होतं. आता चव बघून आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला आता थोडं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला हे वांग्याचं भरीत एकदम सुकं पाहिजे असेल तर पाण्याचा वापर थोडा कमी करायचा आहे. मला हे जरा थपथपीत पाहिजे आहे, त्यामुळे मी जरासा पाण्याचा वापर थोडा जास्त करते. करून घ्यायचं आहे. 15 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून वाफ काढून घेतो. 15 मिनटानंतर आपण बघायचं आहे. तर बघा, मला ज्या पद्धतीत पाहिजे वांग्याचं भरीत ते तयार आहे. तुम्हाला जर सुकं पाहिजे तर तुम्ही थोडंसं आटवायचं आहे. तर तयार आहे मस्त असं झटपट तयार होणारं चुलीवरचं वांग्याचं भरीत. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची. खायला अप्रतिम भाकरी, चपाती, भातावर तुम्ही कशावरही खाऊ शकता. चव एक नंबर आहे. असं वाटण करून तुम्ही नक्की वांग्याचं भरीत या पद्धतीत करून पहा. चुलीवर केलेलं वांग्याचं भरीत आवडलं असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.